दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील कसबे वणी येथे आज नामदार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ अजितदादा पवार यांची प्रचार सभा पार पडली. यावेळी माझे हातपाय तोडण्यासाठी बक्षीसही ठेवण्यात आली होती, तेव्हा तुम्ही कुठे गेले होते या शब्दात झिरवाळांनी विरोधकांवर निशाणा साधला. बघूयात काय म्हणाले झिरवाळ. अनेकांनी घुसखोरी करायचा प्रयत्न केला, कोणी तंगड्या तोडायला निघाले, ऐकल्यात तुम्ही, त्यांनी सुद्धा ऐकल्यात. 1,00,000 रुपये देऊ झिरवाळांच्या दोन्ही तंगडे तोडले तर मी त्याच दिवशी त्याचं उत्तर दिले. अरे बकरीदाच्या दिवशी 11,00,000 बकरा गेला. झिरवाळ बकरा नाही, झिरवाळ माणूस आहे, त्याच रेट वाढवा. तर कोणी हिंमत केली तर करेल नाही तर बकऱ्यासारखं कोणी घेऊन कोणी तंगड्या नाही तोडणार. आणि तंगड्या तोडल्या ना तर ते कोणचे कोणते ऋषी गडबडत पंढरपूरला गेले. कर्मदास गडबडत गेले. मी समाजासाठी जर आता ठरवलंय ना तर तंगड्या तोडून नेल्या तर त्यांच्या प्रमाण प्रयत्न करेल, त्यांच्या प्रमाण. पण तुम्ही चार मतांसाठी तुम्ही क्लिप एडिट करता आणि मला शिकवता. अरे मी 3 वर्षापासून कोर्टात झगडतो, 3 वर्षापासून. आणि मला हिंदू महादेव कोळी आणि निव्वळ कोळी कळत नाही असं. अरे मी जातीच्या दाखल्यांवर आमदार झालोय, जातीचा दाखला काढणं हा माझा छंद होता. मला सूची कळते, मला संविधान कळत. त्याच्यासाठी तुम्ही उमेदवारी करता का? बरं तिकडचे आदिवासी नाही का? जर मी इकडं इतर समाजाला विरोध करून जर तिकडं मी फायदा केला असेल तर तिकडचा फायदा नको का तुम्हाला? बडावे साहेब का नाही विचारत? आपण विचारा ना. तिकडे तर मी मराठा विरोधी आहे तर इकडे मी आदिवासी धारजणी आहे ना. मग आदिवासी धारजणींमध्ये त्यांना जो जाती माहित आहे, कातकरी माहीतच नाही, वारली माहीतच नाही. अरे आपण 45 म्हणजे जमाती आणि आपण सगळे म्हणजे समाज. इतरांना सोडता व बिचाऱ्या झिरवाळांना आदिवासी म्हणून ठोकता काय या शब्दात अजित पवारांनी थेट शरद पवारांना उत्तर दिलंय. नितीन पवारनी घेतला, तिथं आमच्या सरोज ऐरेनी घेतला, दिलीप भटकरनी घेतला, सगळ्यांनी निर्णय घेतला, अख्ख्या जिल्ह्याने निर्णय घेतला. त्याला का बिचाऱ्याला दोष देता? आदिवासी समाजाच्या म्हणून ठोकायचं असं कसं चालेल? बोलायचं तर सगळ्यांना बोललं पाहिजे. काही ठिकाणी तुम्ही बोलणार नाही. मला आता मी दिंडोरीची सभा निपाणची सभा करून आलो, तिथं तर नाव पण दिलीपचं घेतलं नाही आणि त्या दुसऱ्याला जिथं मतं मागायला गेलं त्याचंही नाव घेतलं नाही, त्याला मतं द्या म्हणून. मी तर सांगायला आलोय महायुतीचे उमेदवार घड्याळाचं चित्र वर्ण 3 नंबरला नाव, त्याला तुमचं पवित्र बहुमोल अशा प्रकारचं मत द्या, हे मी तुम्हाला सांगायला आलेलं. यामध्ये कुठंही आम्ही चुका केल्या नाही, उलट आम्ही सरकारमध्ये गेलो ते विकास कामाच्या करता गेलो. आम्ही सरकारमध्ये गेलो ते शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाही. आमची विचारधारा तीच आहे, आमची भूमिका तीच आहे. काल पण होती, आज पण आहे, उद्याही राहणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना महाराजांनी सर्वांना बरोबर घेऊन रयतेचं राज्य केलं, त्या पद्धतीने एकनाथराव देवेंद्रजी यांनी आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जातोय. दिंडोरी करतो मला ज्या जागा आल्या, घडीभर 60 जागा मला आल्या समजा, त्याच्यातल्या 12.5% जागा आदिवासी समाजाला दिल्या. 12.5% 12.5% जागा मी मागासवर्गीयांना दिल्या, 10% जागा मी मुस्लिम समाजाला दिल्या आणि 10% जागा मी माझ्या मायबावली बसल्या त्या महिलांना दिल्या. काय चूक केली मी? 45% जागा 100% गणित मांडलं तर आम्ही ह्या वर्गाला दिल्या. नुसतं भाषणात नाही सांगायला,
शिवशाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा आम्ही कृती पण करून दाखवतो, आम्ही त्या लोकांना संधी पण देतो, त्यांना बरोबर घेऊन जातो, ही आमची भूमिका आहे, हे आमचं धोरण आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं महाराष्ट्राला पण सांगेन, आम्ही ह्या पद्धतीनं पुढे चाललो. शेवटी सगळा समाज आपला मानला पाहिजे. यावेळी अनेक आदिवासी संघटनांनी नामदार नरहरी झिरवाळ यांना पाठिंबा दिला आहे. मी सांगितलेल्या प्रश्नांची पूर्तता पूर्ण करायला मी कुठे कमी पडणार नाही, हा अजितदादाचा वादा आहे. व नरहरी झिरवाळ यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, असेही आवाहन अजित पवार यांनी यावेळी केले. या प्रचार सभेला जनतेने हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून नामदार झिरवाळ यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.